सिंपल लिव्हिंग ह्या माझ्या युट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते। आज ना आपण चटपटीत असा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी खमंग खुसखुशी असं कोबीची मुठिया हा प्रकार बघायचा आहे आपल्याला। आज त्या मुठिया कशा करायच्या ते आता आपण बघूया। सुरुवातीला तर कोबीची मुठिया करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे कोबी। एक छोटा कोबी घेतलेला आहे मी, 1/2 किलो इतपत। मुठियासाठी जी पिठं लागणार आहेत त्यामध्ये सगळ्यात मोठ्या वाटीमध्ये मी घेतलेले ज्वारीचं पीठ, मध्यम आकाराच्या वाटीमध्ये घेतलेले गव्हाचं पीठ, त्याच साईजची वाटी आहे डाळीचं पीठ, त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल छोट्या वाटीमध्ये मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ। त्यानंतर त्यात आणखीन घालायला लागणारं साहित्य म्हणजे धनापूड, जिरापूड, ओवा, साखर, दही आणि लिंबू। आणि हा मी ओल्या मिरचीचा खरडा केलेला आहे, ज्यामध्ये मी मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरे असा ह्याचा सगळ्याचा वापर केलेला आहे आणि ते भाजून वगैरे त्याचं वाटप तयार केलेलं आहे। ते जर नसलं तर कच्चं घेऊन तुम्ही मिरची वगैरे वाटू शकताय। आणि तीळ आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे, हिंग पण फोडणीसाठी लागणार आहे, कोथिंबीर आपल्याला मिश्रणामध्ये घ्यायची आहे, कढीपत्ता फोडणीसाठी लागणार आहे, मीठ आणि थोडंसं तेल लागणार। मी त्या कोबीचे ना असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत। खिसण्यापेक्षा ना हे सोपं जाते आपल्याला। असे तुकडे करायचे आणि नंतर ते मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायचे आणि थोडंसं फिरवून घ्यायचं, त्यामुळे ते बारीक होतं व्यवस्थित आणि खिसल्यासारखाही होतं आणि पाणी छान सुटते त्याला। आता आपण हे फिरवून घेऊया। हे बघा, हे जरासं फिरवल्यानंतर लगेचच आपला असा हा खिस तयार झाला। त्यामुळे असं जर आपण करून घेतलं तर आपलं काम सोपं होईल, पटकन पण होईल। आता आपण सगळा कोबी असाच फिरवून घेऊया। हा आपला आता कोबी मिक्सरला लावून व्यवस्थित असा हे करून झालेला आहे बघा, खिसल्यासारखा एकसारखा झालाय कोबी, कुठेही काही दिसत नाही, एकसारखं सगळीकडे खिस जसं पडतोय तशाच पद्धतीनं पडलेलं आहे। त्यामुळे मिक्सरला लावताना अजिबात दचकू नका, कारण कोबी खूप बारीक होतच नाही, जास्तीत जास्त इतकाच बारीक होऊ शकतो तो, त्यामुळे आरामात आपल्याला लावता येते। आता कोबीमध्ये आपल्याला आधी पिठं घालायची नाहीये, तर कोबीला पाणी सुटेल असे जे पदार्थ आहेत ना ते आधी घालायचे, ज्यामध्ये मी आता सुरुवातीला दही उचललेले, हे दही घालून घेते याच्यात। हे गोडसर दही आहे, जास्त आंबट दही घेऊ नका। त्यानंतर साखर, साखरेमुळे पण पाणी सुटण्यासाठी मदत होते। हा अर्धा लिंबू आहे, तो मला पिळून घ्यायचा ह्याच्यात। थोडंसं तेल घालायचंय, 2 चमचे मी घातलं तेल। आता काही ठराविक साहित्य आहे ते घालून घ्यायचंय, ज्यामध्ये मी हळद घालते, ही धनापूड आहे, नंतर ही जिरापूड आहे, थोडासा ओवा आपल्याला हातावर क्रश करून घालायचा आहे, नंतर हा मी ओल्या मिरचीचा जो ठेचा केलेला आहे, ज्यामध्ये लसूण, कोथिंबीर, मिरची सगळं घातलेलं आहे, ते आता आपण यात मिक्स करायचं व्यवस्थित। हिंग घातला मी थोडासा, त्यानंतर कोथिंबीर आणि मीठ घालून घ्यायचं आपल्याला। एक अंदाजे ते पीठ घालून किती लागेल त्याप्रमाणे आपल्याला मीठ घालायचंय आणि आता हे आधी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय सगळं। आता आपण ह्यात पिठं घालून घेऊया। सुरुवातीला मी ज्वारीचं पीठ घालते, एक मोठी वाटी घेतलेलं आहे आपण ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ त्याच्या खालोखाल, त्यानंतर तेवढंच मध्यम वाटीनं डाळीचं पीठ, आणि थोडंसं क्रिस्पी होण्यासाठी म्हणून तांदळाचं पीठ आपल्याला घालायचं। आता सुरुवातीला आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, ही पिठं ना ह्यातलंच कोबीला जे काही पाणी सुटलेलं ना त्या जितकं शक्य होईल तितकं मळण्याचा प्रयत्न करायचा, पण अगदीच जेव्हा कोरडं वाटेल ना आपल्याला पीठ तर थोडंसं पाण्याचा वापर करायचा। आता आपण आधी मळून बघूया कसं होते पीठ। हे बघा, हे पीठ मळून झालेलं आहे, मला अजिबातच पाणी लागलं नाही, कारण दह्यामुळं, लिंबू रस, मीठ ह्या सगळ्यामुळं कोबीला छान पाणी सुटते। कोबीचं स्वतःचं पण एक अंगचा मूलभूत गुण असतोय, ज्याच्यामुळे त्याला पाणी सुटते छान असं। आता मी हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि ह्या गोळ्यातल्या ना आपल्याला अशा लांब अशा वळ्या करून घ्यायच्या। हाताने व्यवस्थित असं पहिलं आपण व्यवस्थित हे करायचं की आपल्याला चिरा खूप पडणार नाही आणि आरामात अशा वळ्या करायच्या। ह्या अशा वळ्या आपण तयार करून घ्यायच्या। हे बघा, हे कोबीची मुठी आहे म्हणजेच रोल तयार करून झालेले आहे, ते आपल्याला शिजायला ठेवायचे स्टीमरमध्ये। आता हे पाणी मी उकळत ठेवलं होतं, व्यवस्थित उकळले ते, त्यात मी हा बटर पेपर घालते, किंवा तुम्हाला थोडंसं तेल जरी लावायचं असलं खाली तळात तरी लावू शकता, आणि त्याच्यावर आपल्याला
आता हे एक व्यवस्थित असे हे रोल ठेवून द्यायचे. आता हे जवळजवळ 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे ना वाफ द्यायची चांगली. आपली 10 मिनिटं होऊन गेलेली आहेत आणि आता आपण बघूया की शिजले काय व्यवस्थित. हे आता छान शिजलेलं आहे आपलं व्यवस्थित. आता आपण हे काढून घेऊया. ह्या वड्या आता थंड झालेल्या आहेत. आता आपल्याला याचे गोल गोल स्लाइस करून घ्यायचे. मी थोडंसं चाकूला ना थोडंसं तेल लावून घेतले, त्यामुळे ते जास्त असं चिकटलं जात नाही आणि मग व्यवस्थित अशा आपल्याला वड्या करायच्या. आपले रोल कट करून झालेले आहेत. आता आपल्याला त्याला फोडणी घालायचंय. सुरुवातीला मोहरी, त्याच्यानंतर जिरे, हिंग, नंतर उडदाची डाळ, कढीपत्ता, लाल तिखट थोडंसं मी घालते. हे कलरसाठी आहे, फक्त थोडासा चांगला कलर येण्यासाठी. आणि मी आता तीळ घालणार आहे. तीळ तडतडायला लागले की एक साईडनं आपल्याला हे घालून तोडायला चालू करायचं. वरून मी थोडीशी साखर भुरभुरणार आहे. मगाशी आपण घातलेलं आहे, पण आणखी थोडीशी चव येण्यासाठी म्हणून थोडीशी साखर घालायची आणि किंचित असं मीठ घालायचं आपल्याला, आणि त्याची चव अगदी बरोबर अशी बॅलन्स होईल. आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आरामात मिक्स करायचं आहे आपल्याला. तीळ घातल्यामुळे ते छान दिसतंय. असं ते तेलावरनं थोडीशी भाजू द्यायची आपण. साधारण त्याला क्रिस्पीपणा पण येईल आणि त्याची चव जी आहे ना ती उतरेल व्यवस्थित. आपण तेलामध्ये जे काही आपण साहित्य घातले ना ते मोडलं जाईल व्यवस्थित. थोडंसं ठेवून देते मी असं. अरे बघा, हे कसे असे व्यवस्थित भाजले गेले ना असा लालसर भाग तयार होतो. त्यामुळे तुम्ही थोडा वेळ कढईमध्ये ना आरामात असं ठेवून द्यायचं. आपण फोडणीत बऱ्यापैकी तेल घातलेलं आहे, त्यामुळे जास्त चिकटून वगैरे बसत नाही, पण खरपूस भाजले जातात ह्या वड्या. तळण्यापेक्षा ना जर असं केलं की नाही, ह्या वड्या तळता सुद्धा येतात, तर तळण्यापेक्षा जर तुम्ही अशा पद्धतीने केलं ना तर त्या क्रिस्पी पण होतात आणि चवीलाही लागतात छान. हे आता करून झालेले आहेत आपल्या, व्यवस्थित भाजल्या गेलेत. आता बंद केल्या गॅस. आता आपण सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीनं खमंग खुसखुशीत अशा कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण या खायला आणि तुम्ही स्वतः करून बघा आणि मला छान छान अशा प्रतिक्रिया द्या. थँक्यू.